नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर। मित्रांनो, इयत्ता 10वी आणि 12वी बोर्डाच्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त टॉपिक अर्थात इंग्रजी व्याकरण यामधील आपण विविध घटकांवर आधारित व्हिडिओज बनवत आहोत। तर हे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करा। तर व्हिडिओला सुरुवात करूया। आज आपण पाहणार आहोत यूज नायदर नॉर। तर सुरुवातीला आपण रूल्स पाहणार आहोत, नियम पाहणार आहोत। नंबर 1, वाक्यात सारखा असलेला भाग एकदाच लिहावा। नंबर 2, वाक्यातील नकारदर्शक शब्द काढावेत। वाक्यामध्ये जेही काही नकारदर्शक शब्द असतील, नो, नॉट, नेवर, नथिंग इत्यादी, तर ते काढावे। नंबर 3, वाक्यातील डू नॉट काढावे। नंबर 4, वाक्यातील डज नॉट काढून मुख्य क्रियापदाला एस किंवा ईएस प्रत्यय लावावा। म्हणजे वाक्यामध्ये जर का डज नॉट आलेलं असेल तर ते काढून आपल्याला मुख्य क्रियापदाला एस किंवा ईएस प्रत्यय द्यायचा आहे। नंबर 5, वाक्यातील डिड नॉट काढून मुख्य क्रियापदाचे दुसरे रूप घ्यावे। वाक्यामध्ये जर का डिड नॉट असेल तर ते काढून आपल्याला त्या जागी मुख्य क्रियापद जे आहे त्याचं दुसरं रूप लिहायचं आहे। आणि नंबर 6, दोन्ही वाक्यात कर्ते भिन्न असल्यास वाक्याची सुरुवात नायदरने करावी व क्रियापद दुसऱ्या कर्त्यानुसार घ्यावे। वाक्यामध्ये जर का दोन कर्ते वेगवेगळे असतील तर आपल्याला वाक्याची सुरुवात जी आहे ती नायदरने करायची आहे। दोन कर्ते जे आहे ते नायदर नॉरने जोडायचे आहेत आणि जे क्रियापद जे आहे तर ते क्रियापद आपल्याला दुसऱ्या कर्त्यानुसार घ्यायचं आहे। चला तर यानंतर आता आपण एक्झाम्पल्स पाहणार आहोत, म्हणजे आपल्या ते लक्षात येईल। तर फर्स्ट एक्झाम्पल आहे यू डू नॉट लाईक टी, यू डू नॉट लाईक कॉफी। वाक्यातील नकारदर्शक जो भाग आहे, नकारदर्शक शब्द जे आहे ते आपल्याला काढायचे आहे। डू नॉट काढायचं आहे। यू लाईक नायदर टी नॉर कॉफी असं त्याचं आन्सर असणार आहे। यू लाईक नायदर टी नॉर कॉफी। नंबर 2, ही डज नॉट टीच इंग्लिश, ही डज नॉट टीच मराठी। दोन्ही वाक्यामध्ये सारखा जो भाग आहे तो एकदाच लिहायचा आणि जो सारखा नसलेला भाग नायदर नॉरने जोडायचा। ही टीचेस नायदर इंग्लिश नॉर मराठी। आता या ठिकाणी डज नॉट आहे, डज नॉट काढून आपण क्रियापदाला ईएस प्रत्यय लावलेला आहे। ही टीचेस नायदर इंग्लिश नॉर मराठी। नंबर 3, शी डिड नॉट प्ले क्रिकेट, शी डिड नॉट प्ले हॉकी। आन्सर, शी प्लेड नायदर क्रिकेट नॉर हॉकी। वाक्यामध्ये डिड नॉट आहे, डिड नॉट काढून आपण क्रियापदाचं दुसरं रूप या ठिकाणी घेतलेलं आहे। नंबर 4, सीता वॉज नॉट हॅपी, गीता वॉज नॉट हॅपी। तर या ठिकाणी कर्ता जो आहे तो भिन्न आहे, म्हणून आपण वाक्याची सुरुवात नायदरने करायची आहे। नायदर सीता नॉर गीता वॉज हॅपी। नंबर 5, शी इज नॉट रेडी, दे आर नॉट रेडी। या ठिकाणी सुद्धा कर्ता वेगवेगळा आहे, म्हणून नायदर शी नॉर दे आर रेडी। नंबर 6, वी डू नॉट टेक रेस्ट, दे डू नॉट टेक रेस्ट। आन्सर, नायदर वी नॉर दे टेक रेस्ट। नंबर 7, आय डिड नॉट राईट, आय डिड नॉट रीड। दोन्ही वाक्यामध्ये डिड नॉट आहे, डिड नॉट काढून आपण क्रियापदाचं दुसरं रूप घ्यायचं आहे आणि दोन्ही क्रियापदं नायदर नॉरने जोडायची आहेत। आय नायदर रोट नॉर रीड। नंबर 8, यू वेर नॉट प्लॅनिंग, ही वॉज नॉट प्लॅनिंग। दोन्ही वाक्यामध्ये कर्ते वेगवेगळे आहेत, म्हणून नायदर यू नॉर ही वॉज प्लॅनिंग। नंबर 9, शी डज नॉट अंडरस्टँड हिंदी, शी डज नॉट अंडरस्टँड मराठी। आन्सर, शी अंडरस्टँड्स नायदर हिंदी नॉर मराठी। आणि लास्ट एक्झाम्पल आपण पाहणार आहोत, दे वर नॉट डल, दे वर नॉट फॅट। दोन्ही वाक्यातील नकारदर्शक शब्द जो आहे नॉट तो काढायचा आहे। दे वर नायदर डल नॉर फॅट। तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एवढंच। व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा। पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत गुड बाय अँड टेक केअर।